वांगी बटाटा भाजी ही लग्नाच्या पंक्तीमध्ये मोठ्या प्रमाणात बघायला मिळते. ही आपण घरच्या घरी ट्राय करूच शकतो. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, नंदिनी किचनमध्ये आज आपण अगदी सोप्या पद्धतीने वांगी बटाटा भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया आणि त्यासाठी लागणारे सामग्री पाहून घेऊया. यामध्ये मी 3 वांगी घेतली आहेत, स्वच्छ धुवून घेतले आणि मध्यम आकाराच्या फोडी करून घेतल्या. 2 हिरवी मिरची बारीक चिरून, कांदा, टोमॅटो बारीक चिरून, बटाटा, खोबरं क्रश करून, गार्लिक पेस्ट, हळद, अग्री मसाला, जिरं, धनिया पावडर. एका पॅनमध्ये 3 टेबलस्पून तेल घालून आपल्याला 1/2 मिनिट तेल गरम होऊ द्यायचं आहे. 1 तमालपत्र, 1 चम्मच जिरं घालून तेलामध्ये छान शिजवाई तळतळूत देऊयात. जिरं, आलं लसूण पेस्ट घालून, खोबरं क्रश करून, खोबरं पण आपल्याला छान शिजवायचं आहे तेलामध्ये, शिजू देऊयात 1/2 मिनिट. परतून घेऊया, मिक्स करून घेऊया व्यवस्थित. बारीक चिरलेला कांदा घालून ट्रान्सफर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत, कलर पण चेंज झालेला आहे. टोमॅटो घालून यामध्येच बटाटा घालून मिक्स करून घेऊया. एकजीव झाल्यानंतर शिजू देऊया 1/2 मिनिट. 1 चम्मच हळद, चवीपुरतं मीठ घालून, 1 चम्मच धनिया पावडर, 2 चम्मच आगरी मसाला. आगरी मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत शिजवायचा आहे व्यवस्थित. बटाटा पण आपल्याला तेलामध्ये शिजवून 5 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. मसाल्यामध्ये आपले बटाटे खूप छान शिजलेले आहेत. आता यामध्ये वांग्याच्या फोडी घालून मिक्स करून घेऊया व्यवस्थित मसाल्यांमध्ये. विदर्भामध्ये लग्नाच्या पंक्तीमध्ये मोठ्या प्रमाणात ही भाजी बघायला मिळेल तुम्हाला. आवर्जून खातात, शिजायला पण वेळ लागत नाही, लवकर होते. ते 2 चम्मच पाणी घालून 10 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आपल्याला. पाणी ठेवून, कारण पॅनच्या कडेला लागणार नाही, बघू शकता तुम्ही वाफेनंच आपली भाजी होत आलेली आहे. वराडामध्ये पण ही आंबट गोड भाजी केली जाते. गूळ घालून किंवा थोडी साखर घालून छान लागते. आता 1 चम्मच गरम मसाला घालून मिक्स करून घेऊया व्यवस्थित. झटपट होणारी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. 2 चम्मच पाणी घालून, यामध्ये मी खूप जास्त पाणी घालणार नाही, कारण मी आमटी पण बनवलेली आहे, याच्यामुळे मी रस्सा बनवणार नाही. पुन्हा आपल्याला 5 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. 5 मिनिट झाले आहेत, भाजी आपली होत आलेली आहे. बटाटा पण छान शिजलेला आहे, बघू शकता तुम्ही कन्सिस्टन्सी. टेक्स्चर पण जबरदस्त आलेला आहे, मस्त. ऑलमोस्ट भाजी झालेली आहे आपली. आता गरम गरम सर्व करायला घेऊया भाजी चपातीसोबत. लोणचं, कांदा, लिंबू घेऊ शकता. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल किंवा यामध्ये काही बदल करायचे असतील तर मला कमेंट करून नक्की कळवा. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.